माझ्या मिस्टरांच्या जॉबमुळे आम्ही पिंपरी चिंचवड शहरात. नमस्ते, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस सर्वांना आनंदाचा, सुखाचा, आरोग्यदायी जाऊ आहे. आता मी पिण्याचं पाणी भरून घेते. आता 5:38 झालेले आहे. पाणी भरून झाल्यावर मी वॉकिंगला जाणार आहे आणि येतानाच भाजी आणणार आहे. पिण्याच्या पाण्याचा नळ आहे. पिण्याचं पाणी पूर्ण पिंपरी चिंचवड शहराला आम्हाला पवना डॅम या धरणातून पाणी येतं आणि हा नळ वरच्या टाकीचा आहे. ह्या नळाला वरच्या टाकीचं पाणी येतं. पिण्याचं पाणी खूप स्वच्छ असतं आमचं. पाणी भरून झालेलं आहे. आता आम्ही वॉकिंगला चाललेलो आहे. आम्ही राहतो या ठिकाणापासून ह्या पाण्याच्या टाक्या जवळच आहे. याच टाक्यांमधून आम्हाला पिण्याचे पाणी येते. आम्ही वॉकिंगला आलो होतो. पाऊस आल्यामुळे आम्ही पुन्हा घरी जात आहे. घरी जाताना भाजीला घेऊन जाणार आहे. समोर दिसतात ह्याच त्या पाण्याच्या टाक्या. शेवगा आपल्याला इथे 15 रुपये पावशेर भेटलेला आहे. कारले पण 15 रुपये पावशेर भेटले. गवार 30 रुपये पावशेर आहे. उन्हाळा असल्यामुळे थोडंसं भाजीला महागच भेटतं. माझ्या मिस्टरांच्या जॉबमुळे आम्ही पिंपरी चिंचवड शहरात राहतो. तुम्ही कोणत्या शहरात राहता हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत